नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत नेक्स्ट एपिसोडमधले जे क्वेश्चन्स आहेत. क्वेश्चन नंबर तुमचा 56 पासून आपण पाहणार आहोत की नेक्स्ट 6 क्वेश्चन आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत सोल्युशन सहित. आणि जे PMC तुमच्या JEE लेवलच्या एक्झामिनेशनसाठी युजफुल असणार आहेत. डिटेल सोल्युशन आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत क्वेश्चनचं. ठीक आहे, तर हे क्वेश्चन तुम्ही शांत चित्ताने ऐकायचे आहेत, किंवा पेन नोट डाऊन करायचे आहेत पेन वही घेऊन. आणि तुम्हाला एक असं एक्सप्लेनेशन असणार आहे, तुम्हाला कुठंच भेटणार अशा पद्धतीचं एक्सप्लेनेशन आपण देणार आहे. तरी तुम्ही या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका प्लीज. ओके, तर आपण स्टार्ट करूया. या ठिकाणी क्वेश्चन नंबर 56 तुमच्या समोर या ठिकाणी रिप्रेझेंट करतो मी आता. क्वेश्चन नंबर 56 जो आहे काय विचारलेलं बघा, इस्टिमेटवरचा क्वेश्चन विचारलेला आहे. काय विचारलेलं आहे? इस्टिमेटवरचा क्वेश्चन विचारलेला आहे या ठिकाणी. बघा dash is the unit measured used for the estimating the quantity of rough foundation concreting. काय म्हणलं? dash is a unit measurement used for estimating the quantity of rough foundation. कुठलं का फाउंडेशन असणार होते? फाउंडेशन म्हणलं की काय म्हणायचं? क्युबिक मीटर. बघा आता कुठले युनिट इम्पॉर्टंट आहेत एक्झामिनेशनला विचारले जातात त्याचं आपण या ठिकाणी डिस्कशन करूया. किंवा स्क्वेअर मीटर मध्ये काय मेजर केलं जातं, रनिंग मीटर मध्ये काय मेजर केलं जातं, 10 मध्ये काय मेजर केलं जातं, ऊस मध्ये मेजर करतो. ओके, वॉटर मेकिंग. ठीक आहे, काय क्वांटिटी ऑफ राफ फाउंडेशन कॉन्क्रिटिंग काय असतं तर क्युबिक मीटरमध्ये. त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन पाहू आपण काय असणार आहे. आता बघा, टाईप ऑफ वर्क असेल, डिस्क्रिप्शन आणि युनिट्स ऑफ मेजरमेंट या ठिकाणी दिलेले आहेत. आता मला सांगा, अर्थवर्क आहे तुमचं. अर्थवर्क कशामध्ये मेजर करतो? क्युबिक मीटर. अर्थवर्क इन एक्सकॅव्हेशन, फिलिंग इन फाउंडेशन, ट्रेंचेस अँड फिलिंग इन प्लिंथ. काय म्हणतं? Earthwork in excavation, filling in foundation, trenches and filling in plinth. फाउंडेशनची तुम्ही फिलिंग करता आणि फिलिंग आणि प्लिंथची जी फिलिंग करता ते कशामध्ये मेजर करतो? क्युबिक मीटरमध्ये. RCC वर्क असेल, छज्जा, सन शेड्स, आर्मी वर्क असेल तर ते कशामध्ये मेजर करतात? क्युबिक मीटरमध्ये. नेक्स्ट कॉन्क्रीट वर्क. आता अर्थवर्क लक्षात आलं तुम्हाला? कॉन्क्रीट वर्कमध्ये जे काही असेल क्युबिक मीटरमध्ये कोणतं वर्क मेजर केलं जातं? RCC वर्क असेल, छज्जा असेल, सन शेड्स असतील, आर्मी वर्क असेल क्युबिक मीटरमध्ये. सिमेंट कॉन्क्रीट इन रूफ टेरेसिंग. सिमेंट कॉन्क्रीट इन रूफला जे आपण करतो ते स्क्वेअर मीटरमध्ये मेजर करतो आपण. सिमेंट कॉन्क्रीटिंग जे रूफला करतो आपण, रूफला जे करतो आपण ते स्क्वेअर मीटरमध्ये. सिमेंट कॉन्क्रीट इन बेड्स. बेड जे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फाउंडेशन बनवल्यानंतर, प्लिंथ भरल्यानंतर ज्यावेळेस फर्स्ट ग्राउंड फ्लोअरला जे बेड आपण टाकतो ते त्या ठिकाणी जे बेड आपण कशाने मेजर करतो तर बेड या ठिकाणी आपण कॉन्क्रीटचं बेड जे असतं क्युबिक मीटरमध्ये मेजर करतो. आणि सिमेंट कॉन्क्रीट इन लिंटेल पण आपण काय करतो? क्युबिक मीटरमध्ये. बघा लक्षात ठेवा आहे काय म्हणतंय, कॉन्क्रीट वर्क जे असेल, सिमेंट कॉन्क्रीट वर्क असेल रूफ टेरेसिंग मध्ये स्क्वेअर मीटरमध्ये, सिमेंट कॉन्क्रीट इन बेड असेल क्युबिक मीटरमध्ये, सिमेंट कॉन्क्रीट इन लिंटेल्स जे असेल ते क्युबिक मीटरमध्ये, RCC वर्क असेल, छज्जा असेल तर क्युबिक मीटरमध्ये, स्टोन वर्क आपण कधी पण क्युबिक मीटरमध्ये करतो. डुअर अँड विंडो फ्रेमवर्क, चौकट वगैरे असेल ते क्युबिक मीटरमध्ये असतं. फ्रेमवर्क, डोर अँड विंडो फ्रेमवर्क. ओके, दिस इज द ऑल अबाउट दिस क्वेश्चन्स डिस्कशन. ओके, क्युबिक मीटरमध्ये काय मेजर करायचं? फाउंडेशन मेजर करायचं. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया ठिकाणी. हा वन एस्टिमेटचा क्वेश्चन आहे, लगातार सेकंड क्वेश्चन आहे. अ फंड काय म्हणतो बघा, अ फंड ग्रॅज्युअली अक्युमुलेटेड अँड सेट असाइड टू रिकन्स्ट्रक्ट द प्रॉपर्टी आफ्टर द एक्सपायरी ऑफ इट्स पिरियड ऑफ युटिलिटी इज नोन एज. The fund that is gradually accumulated and set aside to reconstruct the property after the expiry of its period of utility is known as. बघा, sinking fund, scrap value, annuity fund and salvage value आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यावरती क्वेश्चन 1000 वेळा एक्झामिनेशनला विचारलेला असं म्हणता येईल आपल्याला. कुठली एक्झाम घेता यामध्ये असल्या हे क्वेश्चन असणारच आहे, कारण हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे प्रॉपर्टीचे रिलेटेड. ओके, काय एक्सप्लेनेशन बघूया आपण ठिकाणी. फंड याचं काय एक्सप्लेनेशन आहे या ठिकाणी बघूया. काय सिंकिंग फंड मेथड. आता त्याच्यामध्ये सिंकिंग फंड काय असतं आपण एकदा चर्चा करूया. काय म्हणतो बघा, इट हेल्प्स मेकिंग अरेंजमेंट फॉर द फंड्स दॅट कॅन बी यूज टू रिप्लेस अ प्रोडक्ट आफ्टर इट्स युजफुल लाईफ इज ओव्हर. ज्या वेळेस एखादी प्रॉपर्टी आहे त्याचं युजफुल लाईफ ओव्हर होऊन गेलेलं असतं, संपतं, तर त्याला रिप्लेस करण्यासाठी जे असतं. आता बघा, इट हेल्प्स इन मेकिंग अरेंजमेंट फॉर द फंडची अरेंजमेंट आपण करतो या ठिकाणी. ज्यावेळेस एखादी प्रॉपर्टीची आपण युजफुल लाईफ संपायच्या अगोदर आपण फंडची अरेंजमेंट करायला लागतो. इट हेल्प्स टू मेकिंग अरेंजमेंट ऑफ द फंड्स दॅट कॅन बी यूज. असा फंड आहे तो टू यूज टू रिप्लेस द प्रोडक्ट
प्रोडक्ट आफ्टर इट्स युजफुल लाईफ इज ओव्हर. कुठल्याही प्रोडक्टचा लाईफ युजफुल लाईफ जर ओव्हर होत असेल, संपत असेल, तर त्या ठिकाणी त्याच्यापूर्वी जे आपण जे अमाऊंट यूज करतो, इट हेल्प्स मेकिंग अरेंजमेंट ऑफ द फंड्स दॅट कॅन बी यूज फॉर रिप्लेस द प्रोडक्ट आफ्टर द यूज लाईफ ओव्हर. Using this method, companies can arrange funds over the years for the replacement of an asset. तो asset replacement करण्यासाठी कंपनी काय करते की फंड एकत्र करत असते. That would have been a sudden huge payment otherwise. अगर मग तुम्ही जर फंड एकत्र नाही केला तर एखाद्या वेळेस ते काय होतं म्हणजे एकदम ह्यूज पेमेंट आपल्याला द्यावं लागते एखादी युजफुल लाईफ संपल्यानंतर प्रोडक्ट किंवा स्ट्रक्चरचा. In this method, the depreciation of a property is assumed to be equal to the annual sinking fund plus the interest on the fund for that year. Now, in this method, the depreciation of the property is assumed to be equal to the annual sinking fund plus the interest on the fund for that year, which is supposed to be invested on interest-bearing investment. काय म्हणतात बघा? In this method, the depreciation of property is assumed to be equal to the annual sinking fund plus the interest on the fund for that year, which is supposed to be invested on interest-bearing investment. Okay, हे सांगितलेलं आहे ठिकाणी. नेक्स्ट काय म्हणते? स्ट्रेट लाईन मेथड आहे, दोन मेथड आहे त्या ठिकाणी. मेथड काय काय म्हणतो बघा? In the straight line method, it is assumed that the property loses its value by the same amount every year. स्ट्रेट लाईन मेथड मध्ये काय म्हणते? द स्ट्रेट लाईन मेथड इट इज अज्युम्ड दॅट, असं अज्युम केलं जातं की प्रॉपर्टी लॉसेस इट्स व्हॅल्यू द सेम अमाऊंट एव्हरी इयर. अ फिक्स्ड अमाऊंट ऑफ द ओरिजिनल कॉस्ट इज डिडक्टेड. फिक्स्ड अमाऊंट डिडक्ट केली जाते एव्हरी इयर सो दॅट ॲट द एंड ऑफ द युटिलिटी पिरियड ओनली द स्क्रॅप व्हॅल्यू इज लेफ्ट. मग काय ह्या मेथडमध्ये काय होतं? आता समजा सिंकिंग फंड काढायचं असेल, एक स्ट्रेट लाईन मेथड आहे. या मेथडनुसार काय होतं की प्रॉपर्टी अज्युम केली जाते, प्रत्येक वर्षी ती काय त्याचे लॉसेस व्हायला चालू होतात same amount every year ला, and fixed amount of the original cost is deducted every year so that at the end of the utility period only scrap value is left. त्या ठिकाणी काय होतं? स्क्रॅप व्हॅल्यू तुमची लेफ्ट राहते. ठीक आहे, असं स्ट्रेट लाईन मेथड असते. ओके, सिंगिंग फंड लक्षात आलं तुम्हाला? त्याचं काय विचारलं बघा क्वेश्चनमध्ये. क्वेश्चनमध्ये काय विचारले बघा? फंड इज ग्रॅज्युअली अक्युमुलेटेड. काय सिंगिंग फंड काय असतो? ग्रॅज्युअली अक्युमुलेट होणार असतो, कारण आपण एकत्र करतो ना, ते आलेलं आहे तुमच्याच्यामध्ये. अँड सेट असाइड reconstruct the property after the expiry of its period of utility is known as sinking fund. Okay, next definition I have scrap value वगैरे आपण डिस्कस करणार आहोत. annuity fund, salvage value नेक्स्ट क्वेश्चन मध्ये येणार आहे, ते डिस्कस करणार आहोत आपण. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Prismatic beam fixed at both ends and carries uniformly distributed load. The ratio of the bending moment at midspan to the bending moment at support is. A prismatic beam fixed at both ends, fixed and the moment. Fixed at the both ends ला fixed आहे, carries uniformly distributed loads. uniformly distributed load आहे. Ratio of the bending moment midspan of the midspan ला विचारलेलं आहे. बघूया काय फिगर निघते, त्याची फिगर बघूया आपण या ठिकाणी. बघा, फिक्स्ड मोमेंट आहे, फिक्स्ड बीम आहे, यूडीएल दिलेला आहे ओव्हरऑल. WL2/12 तुम्हाला माहितीच आहे. फ्री बीएमडी काय असणार याची? तुमचा इलिप्स टाईप असणार आहे, आणि तुमचा बीएमडी जी असणार आहे तुमची चौकोनाकृती किंवा आयताकृती असणार, रेक्टँगुलर. आता WL2/12 टू फॉर्म. आता नेक्स्ट फायनल बेंडिंग मोमेंट WL2/24. आता रेशिओ ऑफ बेंडिंग मोमेंट ॲट मिड स्पॅन टू बेंडिंग मोमेंट ॲट सपोर्ट्स. आता सपोर्टला जे बेंडिंग मोमेंट आहे, मिड स्पॅनला काय आहे? सपोर्टला तुमचं काय आलं? सपोर्टला काय आलं तुमचं? WL2/12 आणि बेंडिंग मोमेंट ॲट सपोर्ट मिड स्पॅनला WL2/12 आणि बेंडिंग मोमेंट सपोर्टला WL2/12. ओके, तर हे तुम्हाला कॅल्क्युलेशन करून काढता येतं, एकदम सोपं आहे. हे एकदा त्याची काय काढलेलं आहे? बेंडिंग मोमेंट ॲट मिड स्पॅन काढलेलं आहे. बेंडिंग मोमेंट ॲट मिड स्पॅन डिवाइड बाय बेंडिंग मोमेंट ॲट सपोर्ट्स. मिड स्पॅनला काय आहे? WL4/24 आणि WL2/12 ह्या सपोर्टला असणार आहे. तर त्याचा रेशो घेतल्यानंतर तुम्हाला हे त्याचं कॅल्क्युलेशन येऊन जाईल. नेक्स्ट त्याचा आन्सर 4.5 येऊन जातं. नेक्स्ट क्वेश्चन आता बघूया. क्वीन पोस्ट ट्रस आर जनरली यूज्ड फॉर द स्पॅन बिटवीन. आता एक क्वीन आली मध्ये, क्वीन पोस्ट ट्रसेस. आता आपल्याला ट्रसेस काय काय साईजचे असतात हे माहिती पाहिजे पहिल्यांदा. ट्रसेस हे काय काय साईजचे असतात हे आपण डिस्कस करूया. आता ट्रसेस. ओके, ट्रस बद्दल आपण या ठिकाणी पाहूया ट्रस काय काय असतात बघा. आता टाइप्स ऑफ पिक्चर्स अँड ग्रुप्स. आता बघा,
याच्यामध्ये हे डिटेलमध्ये डिस्कशन करूया आपण. आपल्याला त्याच्यामध्ये नुसार क्वेश्चनचा आन्सर देता येईल आणि आणखी क्वेश्चनचं तुम्हाला एक थोडंसं इलॅबोरेशन भेटून जाईल की काय त्यांचं काय विचारलं जाऊ शकतं. टाइप्स ऑफ पिचेस काय बघा. पिच्ड रूफ्स मे बी काय म्हणलं बघा. पिच्ड रूफ्स मे बी ब्रॉडली क्लासिफाइड इंटू द फॉलोइंग. सिंगल रूफ आहे. ओके, सिंगल रूफमध्ये काय लीन रूफ, त्यालाच व्हरांडा रूफ म्हणतात. त्याची किती असतं 5 मीटर असतं. कपल रूफ असतं 3.6 मीटर. कपल क्लोज रूफ असतं 4.2 मीटर. कोलार बीम फ्रॉम द कोलार टाईज काय असतं 5.5 असतं. हे माहिती आहे आपल्याला. ठीक आहे, विचारलं जातं परीक्षेला. सिंगल लीन टू रूफ जे आहे तुम्हाला 5 मीटर लीन. ओके, 5 लीन. कपल रूफ काय असतं 3.6. कपल रूफ कपल हा लक्षात ठेवा 36चा नखरा असतो. 36च्या नखऱ्यामध्ये काय असतं 3.6. कपलमध्ये एका तरी 36 नखरे असतात 3.6. कपल क्लोज रूफ जवळ यायचं असेल म्हणजे चौघजण जवळ येतात. कपल काय करतात जवळ येतात. 2 कपल जवळ येतात, चौघं होतात 4.2 होतात. ओके, कपल क्लोज येतं. कपल म्हणजे किती असणार आहे 4 कपल म्हणजे 4 जण आले पाहिजेत. कपल क्लोज आले, 2 कपल क्लोज आले, किती झाले 4 झाले, 4.2 आले. कोलार बीम फ्रॉम रूफ और कोलार टाई रूफ. कोलार बीम रूफ और कोलार टाई रूफ. टाई 5.5. टाई 5. कोलार रूफ बीम और कोलार टाई रूफ. टाई 5.5 मीटर. टाई 5.5 मीटर. आता लक्षात ठेवण्यासाठी सांगितलं जातं. लिन टू रूफ वरंडा 5 मीटरचा आहे. कपल रूफ 3.6. कपल क्लोज रूफ असेल 4.2 मीटर. कोलार बीम असेल थोडंसं ऑड आहे तर 5.5 मीटर. डबल और पर्लिन रूफ्स का असतात. ट्रिपल मेंबर और फ्रेम्ड और ट्रस्ड मेंबर्स रूफ्स असतात. किंग पोस्ट रूफ ट्रस 5.8 मीटर असतात. पिन पोस्ट ट्रस जे असतो 8 to 12 मीटर. हे लक्षात ठेवा, हे विचारतात परीक्षेला. किंग कसा असतो 5 ते 8 मीटरचा असतो. किंगची हाईट किती असते 5 ते 8 मीटर. आणि क्वीन त्याच्यापेक्षा जास्त असते. क्वीन किती असते 8 ते 12 मीटरची क्वीन असते. किंग लहान असतो या ठिकाणी. किंग काय असतो लहान असतो. किंग लहान आहे. बुटका किंग आहे 5 to 8 मीटरचा. आणि क्वीन कशी आहे 8 ते 12 मीटरची. कॉम्बिनेशन ऑफ किंग पोस्ट अँड क्वीन पोस्ट सेस अप टू 18 मीटर. 18 मीटरपर्यंत आपण काढू शकतो. कॉम्बिनेशन दोघांचं 18 मीटरपर्यंत जात. ओके, आता मनसाड रूफ ट्रस आहे. टस कटेड रूफ आहे. बेल फास्ट रूफ ट्रस और लॅटिस रूफ ट्रस अप टू 30 मीटर. लॅटिस काय अप टू 30 मीटरपर्यंत जातात. आणि स्टील स्लोपिंग रूफ महत्वाचं आहे. ट्रस स्पॅन एक्सेस 10 मीटर. स्टीलचा स्पॅन 10 मीटरपर्यंत एक्सेस होतो. बेल फास्ट रूफ ट्रस और लॅटिस रूफ ट्रस काय अप टू 30 मीटरपर्यंत असतात. कॉम्बिनेशन ऑफ किंग पोस्ट अँड क्वीन पोस्ट अप टू 18 मीटर. ऑप्शन दिलेलं परीक्षेमध्ये किंग पोस्ट अँड क्वीन पोस्ट. किंग ही कधी पण लहान असते त्याच्यामध्ये 5 to 8 मीटर्स आणि क्वीन ही 8 to 12 मीटरची असते. लक्षात घ्यायला पाहिजे. आता बघू काय तर क्वीन पोस्ट ट्रस आर जनरली यूज स्पॅन बिटवीन. क्वीन म्हणल्यावर ते किती 8 ते 12 मीटरची क्वीन आहे. 8 ते 12 मीटरची क्वीन किती आहे 5 मीटरचा आहे. 5 मीटरपासून स्टार्ट होतो. क्वीन कसं स्टार्ट होतो किंग हा 5 ते 8 मीटरचा आहे. 8 ते 12 मीटरची क्वीन आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. विच ऑफ द फॉलोइंग इज द मेन्शन स्टेटमेंट आर करेक्ट. आता स्टेटमेंट हे दिले. स्टेटमेंट बेस स्लॅक टाइम इज इन्व्हर्ट इन कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटचा क्वेश्चन आहे. हा एवढा क्वेश्चन बघूया आपण. स्लॅक टाइम इज अन इंटरवल दॅट ऑकर्स व्हेन देर आर ऍक्टिव्हिटी दॅट कॅन बी completed before the time when they are actually needed. A slack time is an interval that occurs when there is delay in completion of activity compared to the scheduled time. Okay. आता अगोदर आपण स्लॅक टाइम काय आहे बघून घेऊया. स्लॅक टाइम काय असतो. स्लॅक टाइम हा आपला काय असतो बघून घेऊया. स्लॅक टाइम जो असतो बघा. स्लॅक मे बी पॉझिटिव्ह और 0 और निगेटिव्ह असतो. 3 टाईपचा असतो. आणि स्लॅग मूळच गोष्टी म्हणजे एक कन्फ्युजन पॉईंट आहे. त्याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो. वेन स्लॅक इज ग्रेटर दॅन 0 इट इंडिकेट्स द प्रोजेक्ट इज अहेड ऑफ शेड्यूल. स्लॅग जर तुमचा 0 असेल तर प्रोजेक्ट तुमचा काय अहेड आहे. अँड द अवेलेबिलिटी ऑफ एक्सेस रिसोर्सेस सच इव्हेंट्स आर सबक्रिटिकल्स. ओके. इफ स्लॅक इज 0 इट इंडिकेट्स वर्क इज ऑन द शेड्यूल अँड इव्हेंट्स are critically resource are just adequate. Resource काय just adequate आहे. If slack is negative, it indicates work is behind the schedule and may cause a delay in project completion. Events are super critical. Events कशा होतात super critical. याच्यामध्ये 0 असेल events कसे होऊन जातात critical होऊन जातात. या resources such events are subcritical.
ओके, आता ह्याच्यामध्ये स्लॅक जर निगेटिव्ह असेल तर इट इंडिकेट्स काय करतं, बिहाइंड वर्क बिहाइंड अँड म्हणजे मागे पडलेलं वर्क, शेड्यूल अँड बिहाइंड द शेड्यूल अँड मे कॉज डिले इन द प्रोजेक्ट कम्प्लिशन इव्हेंट्स आर काय, त्याच्यामध्ये इव्हेंट्स काय होतात, सुपर क्रिटिकल असतात. एक्स्ट्रा रिसोर्सेस काय होतात त्याच्यामध्ये लागतात त्या ठिकाणी. द पाथ हॅव्हिंग मिनिमम स्लॅक व्हॅल्यू इज द क्रिटिकल पाथ. आता जे पाथ असतो तुमचा मिनिमम क्रिटिकल पाथ इज द मिनिमम स्लॅक व्हॅल्यू जी असते इज अ क्रिटिकल पाथ विच इज ऑल्सो टाइम वाईज लॉंगेस्ट पाथ असतो. टाइम वाईज लॉंगेस्ट पाथ असतो. कन्फ्युजन पॉइंट्स काय, स्लॅक कॅन बी 0 और मिनिमम फॉर द केस ऑफ क्रिटिकल ऍक्टिव्हिटीज. Slack can be 0 or minimum for the case of the critical activity. This is for explanation for this question number 61. But slack may be 0, positive or negative. When slack is greater than 0, it indicates the project is ahead of schedule and the availability of the excess resources. Such events are subcritical. Subcritical मध्ये बघा केसेस जर तुमच्या ग्रेटर एक्सेस मध्ये पण असेल तर तो सबक्रिटिकल असतो आणि स्लॅक पण असेल तर तो केस कशी असते, सबक्रिटिकल असते. दोन्ही केस निगेटिव्ह असेल, पॉझिटिव्ह एक्सेस पण असेल तर त्यामध्ये केस जी असते सबक्रिटिकल असते. म्हणजे काय, इव्हेंट जो असतो तुमचा इव्हेंट असतो सबक्रिटिकल. आणि जर तुमचं स्लॅक 0 असेल आणि त्या ठिकाणी इट इंडिकेट वर्क शेड्यूल अँड इव्हन इट इज क्रिटिकल रिसोर्सेस आर जस्ट ॲडिक्वेट. हे इम्पॉर्टंट आहे. स्लॅक 0 असेल इट इंडिकेट्स वर्क इज इन शेड्यूल अँड इव्हेंट्स आर क्रिटिकल रिसोर्सेस आर जस्ट ॲडिक्वेट. ओके, दिस इज द करेक्ट आन्सर. ओके, this is the explanation of 61 question. त्याच्यामध्ये slack time is interval that occurs when there is activity that can be completed before the time when they are actually needed. ही आन्सर होणार का, नाही. आता slack time is interval that occurs when there is delay in the completion of activity compared the schedule time. नाही. तर काय, हे दोन्ही स्टेटमेंट या ठिकाणी सॉरी पहिलं स्टेटमेंट काय म्हणलं, नेटवर्क. Slack time is an interval that occurs when there are activities that can be completed before the time when they are actually needed. Okay, ही डेफिनेशन होऊ शकते. ही डेफिनेशन काय होते, होऊ शकते. पण सेकंड डेफिनेशन बघूया. स्लॅक टाइम ही डेफिनेशन काय होते, होऊ शकते. आणि स्लॅक टाइम इज इंटरवल दॅट occurs when there is a delay in completion of activity compared to the schedule time. स्लॅक टाइम इज अ इंटरवल वगैरे काही नाही, हा असं इंटरवल नाही. ऑफकोर्स वेन देर इज अ डिले इन द कम्प्लिशन ऑफ द ऍक्टिव्हिटी कम्पेअर्ड टू द शेड्यूल टाइम. स्लॅक टाइम इज अन इंटरवल दॅट ऑफकोर्स वेन देर इज अ ऍक्टिव्हिटी दॅट कॅन बी कम्प्लिटेड बिफोर द टाइम, ऍक्टिव्हिटी कम्प्लिटेड बिफोर द टाइम दे कॅन ऍक्च्युअली नीडेड. ठीक आहे, स्टेटमेंट ए इज करेक्ट अँड स्टेटमेंट बी इज इनकरेक्ट. This is the explanation for that question up to 61. So thank you for listening. This is the end of this episode.